पेट्रोल व डिझेल घरगुती एलपीजी गॅस या दरवाढीमुळे सर्वसामान्य जनता होरपळली जात असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने भाजप सरकारच्या निषेधार्थ शहरातील जुनी बसस्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. पेट्रोल डिझेल व घरगुती एलपीजी गॅसच्या विक्रमी दरवाढीने सर्वसामान्य जनता महागाईने होरपळली जात असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने केंद्रातील मोदी प्रणित भाजप सरकारच्या निषेधार्थ शहरातील जुने बसस्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज वाढलेल्या डिझेल पेट्रोल व गॅस दरवाढ या निषेधात आज आम्ही आमदार संग्राम भैया जगताप व शहर जिल्हाध्यक्ष माणिकराव विदाते सर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हे आंदोलन केलं आहे. वास्तविक पाहता या वर्षी बऱ्याच वेळा आम्हाला महिलांना गॅस दरवाढीचा निषेध म्हणून आम्ही बऱ्याच वेळा आंदोलन केलेलं आहे. 3 ते 4 वेळा आम्ही चुलीवर स्वयंपाक पण केलेला आहे. मन की बात याच्याने आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला हा दिलासासुद्धा दिलेला नाही आहे. वास्तविक पाहता या करोनाच्या काळामध्ये सर्वसामान्य लोकांचं राहणीमान व जीवनमान खूप कमी झालेलं आहे. आपलं उत्पन्न खूप कमी झालेलं आहे. बऱ्याच जणांचे रोजगार पण गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ही जी इंधन दरवाढ आहे ती सर्वसामान्यांना जवळ पोचणारीच आहे. सर्वसामान्य ज्या महिला आहेत तर त्या आता विचार करत आहेत की आपण आता हा जो गॅस हे जे इंधन आहे ते आपल्या संसाराला आग लावण्याचं काम करत आहेत. आणि अशा परिस्थितीत आम्ही का बरं आंदोलन करू नये? केंद्र सरकारने याचा थोडासा विचार करावा व सर्वसामान्य लोकांचं जीवन हे सुकर व्हावं व आम्हाला सर्वसामान्य लोकांना थोडासा दिलासा द्याव्या ही आमची मागणी आहे व आम्ही त्याचा तीव्र निषेध करू. आज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप व आमचे अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विदाते सर यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. आपण बघू शकतो ज्या प्रकारे केंद्र सरकार दिवसेंदिवस महागाई सर्वच गोष्टीमध्ये महागाई वाढत चालली आहे आणि पेट्रोल असेल डिझेल असेल गॅस दरवाढी असेल हे दिवसेंदिवस याची महागाई वाढतच चाललेली आहे आणि सर्वसामान्यांनी जगायचं कसं हे प्रश्न सर्वसामान्यांच्या पुढे पडलेला आहे. आणि ज्या प्रकारे केंद्र सरकार ह्या पेट्रोल असेल डिझेल असेल किंवा गॅस दरवाढीच्या पाठीमागे जे टॅक्स घेतो हे खऱ्या अर्थाने हे केंद्र सरकार हे स्वतःचे खिसे भरण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्यांची कंबर मोडलेली आहे. आणि ज्या प्रकारे केंद्र सरकारने पेट्रोल आणि डिझेलच्या मागे जे टॅक्स लावलेले आहे जे टॅक्स आकारलेले आहे हे टॅक्स आकारणं यांनी बंद करावं. त्याच्यानंतरच हे पेट्रोल डिझेल आणि गॅसच्या किमती कमी होतील आणि ज्यापर्यंत याचा विरोध आमचा राहणारच आहे आणि हे निषेध आम्ही कायम करणार आणि ज्यापर्यंत हे पेट्रोल डिझेल आणि गॅसची दरवाढी कमी होत नाही त्यापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे स्वस्त बसणार नाही एवढं सांगून थांबतो. धन्यवाद. आणि पेट्रोल डिझेल आणि गॅस दरवाढीच्या संदर्भात आपल्या शहराचे आमदार आदरणीय संग्राम भैया जगताप आणि प्राध्यापक विदाते सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. सगळ्याच क्षेत्रात त्यांची महागाईचा भडका उठवलेला आहे. असे असताना जर केंद्र सरकारने पेट्रोल डिझेल आणि गॅस ह्या संदर्भातले जर भाववाढ कमी केली नाही तर इथून पुढं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.